म्हणजे तुम्हाला काम करणारा माणूस पाहिजे, राजकारण करणारा नको. राजकारण नकोच. हा. पण काम करणार पाहिजे. समाजकारण करणारा माणूस पाहिजे. हा पाहिजे. आमचं स्वतःच हा. देऊळ बांधलं होतं आम्ही. हा. महेश दादानं फरशी बिरशी सगळं बसून दिलं आम्हाला. थांबलं होतं देऊळ. हा. महेश दादा काय थांबवलं म्हणलं, असं अडचण आहे. किती खर्च तर मी देतो. स्वतः त्याने येऊन गवंडी ते फरशी बिरशी बसून ओके करून दिलेत आम्हाला. पैसे नको म्हणलं दादा, तुम्हीच करा. तुम्हीच करा, तुमचा आशीर्वाद त्यांना लागू दे. तर असं जे आहे समाजकारण करणारा व्यक्तिमत्व म्हणजे महेशदादा बिराद. म्हणजे तुम्हाला काम करणारा माणूस पाहिजे, राजकारण करणारा नको. राजकारण नकोच. पण काम करणार पाहिजे. समाजकारण करणारा माणूस पाहिजे. हा पाहिजे. आमचं स्वतःच हा. देऊळ बांधलं होतं आम्ही. हा. महेश दादानं फरशी बिरशी सगळं बसून दिलं आम्हाला. थांबलं होतं देऊळ. हा. महेश दादा काय थांबवलं म्हणलं, असं अडचण आहे. किती खर्च तर